Welcome back to my channel. My name is Shilpa. My channel name is Shilpa hadole English spoken classes. Today we are going to talk about how to practice English speaking. Okay, how to practice English speaking. You first listen carefully what I am saying. I will explain you how to fluent speaker speak. Okay, how many people are speaking English? You know that. Okay, did you listen carefully what they speak? I think you didn't listen. If you had listened, you would have spoken now. You remember it. Okay, you remember it. Anyway, they speak only about present, future and past. They speak only present, past and future incident. Did you listen English stories? They are also use these structures. They are also use these structures. Okay, whatever you listen carefully. They use present, past and future incident. You remember it. You know how to build sentence in present tense. You know how to build sentence in past tense. You know how to build sentence in future tense. You know how to practice English speaking at home. You know how to enhance your vocabulary. You know everything in English, but you can't speak English because the main reason is you do not practice. You do not practice. Today I am giving you one mantra, that is practice, practice, practice. If you want to speak English, if you want to improve English, then you have to do hard work and you have to lot of practice. You remember it. This is the best way to speak English. You remember it. Don't delay. Let's start the video. फर्स्ट इथे बघा, सीमा नेहमीच गरिबांना मदत केली आहे. सीमा काय केली? नेहमी गरिबांना मदत केली. आपला आज डे कोणता आहे? आजचा 4था दिवस आहे आज आपला. म्हणजे एक महिन्यात आपल्याला इंग्लिश बोलायची शिकायचं आहे, पण आज कोणता आहे? 4था दिवस आहे. ओके, मग त्याच्यामध्ये काय केलं? प्रेझेंटमधलं सिम्पल प्रेझेंटमधलं 2 दिवस स्ट्रक्चर घेतलं आणि कंटिन्युअस प्रेझेंट आणि आज प्रेझेंट परफेक्ट. ओके, प्रेझेंट परफेक्ट तुम्हाला लक्षात असू द्या. आता बघा, सीमा नेहमीच गरिबांना मदत केली आहे. म्हणजे हे कोणती क्रिया झाली? म्हणजे तिथे क्रिया ऑलरेडी झालेली आहे. ती सीमा कसं नेहमी गरिबांना मदत केली आहे. तिने हमेशा गरिबांना मदत करते बी आणि स्वतः अगोदर केलेली बी आहे. किंवा मी पुस्तक वाचलं आहे. आता एक पुस्तक आहे समजा कोणतं तरी, मी त्यांनी म्हणजे हे वाच, तर म्हणजे हे पुस्तक मी वाचलं आहे. म्हणजे ऑलरेडी त्यांचं वाचणं झालं आहे. केव्हा? 5 मिनिटं अगोदर असू दे, 2 दिवसा अगोदर असू दे, 5 महिन्याच्या अगोदर असू दे, पण त्यांची क्रिया काय झाली? ते झालेली आहे. हे तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. म्हणजे प्रेझेंटमधलेच पण ती झालेली आहे. म्हणजे तुमचं जवळपास शक्यतो तुम्ही असं म्हणू शकता की हे पुस्तक मी वाचलं आहे, काल वाचलं असेल तुम्ही 5 मिनिटाच्या अगोदर वाचलं असेल. म्हणजे ते तिथे क्रिया तुम्ही एवढं लक्षात असू दे की तिथे क्रिया संपलेली आहे. प्रेझेंटमध्येच आहे पण ते संपलेली क्रिया आहे. आता बघा, सूर्य मावळला आहे. सूर्य काय आता 5 मिनिटाखाली मावळला आणि मी काय म्हणले? आता सूर्य मावळला आहे म्हणलं, म्हणजे 5 मिनिटाखाली सुद्धा ते होऊ शकतं. आता बघा, त्याने सोने चोरण्याचा प्रयत्न केला किंवा तो सोनं चोरण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्यानं काय केलं? त्याला सोन्याचा प्रयत्न करत होता, मी पाहिले. मग थोड्या वेळानंतर मी काय म्हणले? ते सोने चोरण्याचा प्रयत्न केला. म्हणजे त्याचं ते प्रयत्न त्याने केला तेव्हा त्याला काय सक्सेस भेटाय नाही, पण त्याने प्रयत्न केला, तर म्हणजे त्याची क्रिया ती तेव्हा झालेली होती. पुन्हा मी काय केलं? त्यांना दुसऱ्याला सांगत आहे की त्यानं सोने चोरण्याचा प्रयत्न केला. म्हणजे तुम्हाला लक्षात असू द्या की तुम्हाला प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर टेन्स जर परफेक्ट झालं तर तुम्ही चांगल्या रीतीने इंग्लिश बोलू शकता. तुम्ही लक्षात घ्या की मी काय बोलत आहे. म्हणजे मी एवढं जीव तोडून तुम्हाला सांगत आहे, एवढं जीव तोडून तुम्हाला व्हिडिओ तयार करत आहे, तर तुम्ही रेस्पॉन्सच देत नाही, लाईकसुद्धा करत नाही, शेअर करत नाही, कमेंट करत नाही. तुम्ही लाईक आणि कमेंट जरी केलं तर मला असं वाटतं की तुम्ही ॲक्टिव्ह आहात, म्हणजे तुम्ही काहीतरी शिकत आहात. म्हणजे तुम्ही जर रेस्पॉन्स दिलं तर मला काय वाटतं तुम्ही त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. ओके, तर तुम्ही काय करा? व्हिडिओ पाहिल्या लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कोण कोण प्रॅक्टिस करत आहेत त्यांनी सुद्धा हां मी प्रॅक्टिस करत आहे मॅडम म्हणून हे असं लिहून मला कमेंट करा. ओके, वाक्यासोबत ते सुद्धा कमेंट करा. म्हणजे मला लक्षात येते की कोण कोण प्रॅक्टिस करत आहेत. म्हणजे मी तुमच्यासाठी एवढं म्हणजे माहितीने तुम्हाला कोणत्या पद्धतीने समजून सांगितलं की लक्षात येईल म्हणून मी प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन काहीतरी सांगत असते. कारण तुम्ही मोटिवेट होऊन तुम्ही इंग्लिश शिकायला पाहिजे. हे माझं एक एम आहे की मी माझे जे विद्यार्थी त्यांना इंग्लिश बोलताच आलं पाहिजे. 1 महिना जाऊ द्या, 2 महिन्यात येईल, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची गरज आहे. ओके, तुम्ही लक्षात असू द्या. तर बघा, या प्रकारचे वाक्य आहेत. आता
आपण काही जर बोललो, आपण काही तर बोलतो आपण इंग्लिशमध्ये, आपण सर जाऊ दे मराठीमध्ये आपण काय बोलतो, मी तिथे गेले होते, मी आता उद्या तिकडे जाणार आहे, आणि थोड्या वेळाने मी तिथे गेले होते, तिने घरी नव्हतीच, आता थोड्या वेळाने आणि परत मी जाणार आहे. मग तुम्ही काही बोला इंग्लिशमधून मराठीमधून, मग ते कशावर आधारित आहेत, प्रेझेंट पास्ट आणि फ्युचरवर आधारित आहेत. मग मराठी तुम्हाला बोलता येते, मग इंग्लिशमधून तुम्हाला स्ट्रक्चर बिल्ड करता येते, म्हणजे सेंटेन्स बिल्ड करता येते, तर तुम्हाला इंग्लिश का बोलायला येत नाही. मेन एकच रिझन आहे की तुम्ही प्रॅक्टिसमध्ये कमी पडत आहात, हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे. ओके, आता बघा हे आहेत. आता बघा हे तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक करा. तुम्ही जेवढं लाईक केलं तेवढं मला सुद्धा मोटिवेट होते, मी सुद्धा मोटिवेट होऊन तुम्हाला आणखीन चांगले चांगले व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत असते. ओके, आता बघा सीमा नेहमी गरिबांना मदत करत असते. म्हणजे ह्या प्रकारच्या वाक्याला कोणतं स्ट्रक्चर वापरायला पाहिजे. हे बघा, सब्जेक्ट प्लस हॅज किंवा हॅव लावता येतं आपल्याला, प्लस वर्बचं थर्ड रूप प्लस आणि अदर वर्ड किंवा ऑब्जेक्ट तुम्ही तिथं काही म्हणू शकता. म्हणजे हॅज आणि हॅव, हॅज कुठं लावायला पाहिजे, हॅव कुठं लावायला पाहिजे, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे. ओके, आता बघा सिंग्युलर आलं तर तुम्ही तिथं काय करू शकता, हॅज लावा, आणि प्लुरल आले की हॅव लावायचं आहे आपल्याला. एवढं सिम्पल ध्यान ठेवा. आणि आय पुढं सुद्धा काय लागतं, हॅवच लागतो, हॅज नाही. ओके, आता बघ सीमा नेहमीच गरिबांना मदत केली आहे. सीमा सब्जेक्ट ॲज इट इज, हे आहे सीमा. ओके, नंतर हॅज किंवा हॅव, म्हणजे सीमा थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, म्हणजे हॅज, सीमा हॅज. बघा त्याच्या वर्बचं थर्ड रूप, म्हणजे मदत केली आहे, मदत, हेल्प, हेल्पचं थर्ड रूप हेल्प. सीमा हॅज हेल्प्ड, सीमा हॅज हेल्प्ड, नेहमी गरिबांना. सीमा हॅज हेल्प्ड ऑलवेज, ऑलवेज द पुअर. बघा सीमा हॅज हेल्प्ड ऑलवेज द पुअर, म्हणजे काय केली, सब्जेक्ट ठेवलं, नंतर हॅज हॅव ठेवलं, नंतर वर्बचं थर्ड आणि उरलेला अदर वर्ड, म्हणजे सीमा हॅज हेल्प्ड हे झालं. नंतर नेहमीच, नेहमीच गरिबांना, म्हणजे नेहमीच गरिबांना म्हणजे ऑलवेज द पुअर, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं की वाक्य सेंटेन्स कसे बिल्ड होतात. नेक्स्ट, मी पुस्तक वाचले आहे, मी पुस्तक वाचले आहे. आयच्या नंतर काय लावायचं आपल्याला, हॅव, आय हॅव. वाचण्याचं रीड, रीड, आय हॅव रीड. हे पुस्तक, मी पुस्तक वाचलं आहे, मी आता बघा इथं असं समजा, मी हे पुस्तक वाचलं आहे, मी आता असं समजलं, मी हे पुस्तक वाचले आहे. आता असेल तर आपण तिथं आय हॅव रीड बुक, म्हणजे आता मी हे पुस्तक वाचले, आय हॅव रीड धिस बुक, म्हणजे हे पुस्तक, म्हणजे मी ते पुस्तक वाचलं आहे, आय हॅव रीड दॅट बुक. असं सुद्धा आपण असं काही ॲड करू शकतो, आय हॅव रीड दिस बुक. आता नेक्स्ट म्हणजे सूर्य मावळला आहे, सूर्य काय मावळले ऑलरेडी, म्हणजे सन, द सन हॅज, द सन हॅज, मावळलेला सेट, सेट थर्ड रूप सुद्धा सेट असतो, द सन हॅज सेट. नेक्स्ट म्हणजे त्याने सोने चोरण्याचा प्रयत्न केला, त्याने म्हणजे ही हॅज, प्रयत्नाचं थर्ड रूप, ही हॅज ट्राईड टू स्टोल गोल्डन. आता बघा ही हॅज ट्राईड म्हणजे तो चोरायचा प्रयत्न केला, काय चोरण्याचं, आणि काय सोनं. ही हॅज ट्राईड चोरण्याचं स्टील. आता बघा ही हॅज ट्राईड स्टील, तर ही इथे असं लावू शकतो आपण, ही हॅज ट्राईड टू स्टील गोल्ड, म्हणजे ही हॅज ट्राईड टू स्टील गोल्ड, म्हणजे त्यांना काय केलं, सोने चोरण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्यांना. मग नंतर हॅज किंवा हॅज लावलं, आणि प्रयत्न केला म्हणजे क्रिया हे इथं झाली, प्रयत्न हे क्रिया झालं, आणि तर ह्या क्रियाबद्दल आपण काय केलं, थर्ड रूप लावलं, ट्राईड केलं, टू काय चोरण्याचं, काय सोनं. ही हॅज ट्राईड टू स्टील गोल्ड. आता आपण हे सुद्धा तुम्हाला लक्षात असू दे की वाक्य किती सेंटेन्स कसं बिल्ड होत जातात. तुम्हाला प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स, फ्युचर टेन्स सगळंच माहीत असलं तर तुम्ही लक्ष करा कोणी कसं काय बोलते. ते फक्त अर्ध तुम्हाला प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचरबद्दल तुम्हाला माहीत असलं तर तुम्हाला अर्धा इंग्लिश बोलता येते, अर्ध. नंतर त्याच्यानंतर काय आहे, मॉडल्ससुद्धा खूप महत्त्वाचं आहे इंग्लिश बोलण्यासाठी. त्यासाठी मी मॉडल्सचे बी व्हिडिओ अपलोड केलेले आहे, आणि प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर टेन्सचे बी व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही ते बघा
आणि लक्षात ठेवा की ते कसं सेंटेन्स बिल्ड होतात आणि ते आपल्याला कसं बोलायचं. आता बघा तुम्ही हे सेंटेन्स तुम्ही स्वतःहून तयार कराल घरी, तर घरी तुम्ही स्वतःहून तयार केल्यावर तुम्हाला बोलायला काय येत नाही, तुम्ही फक्त तिथे प्रॅक्टिसची गरज आहे. म्हणून तुम्हाला मी सांगत आहे की तुम्हाला इंग्लिश जर बोलायचं असेल तर तुम्ही प्रॅक्टिस केलंच पाहिजे, खूप प्रॅक्टिस केला पाहिजे. म्हणजे स्टार्टिंगपासून तुम्ही 1-2 दिवस म्हणजे 1-15 दिवस तुम्हाला खूप हार्ड जातं, म्हणजे अरे गडी मी माझ्याने हे होऊ शकत नाही, म्हणजे मी हे करू शकत नाही असं तुम्हाला असं वाटते. पण थोड्या दिवसानंतर तुम्हाला इंटरेस्ट वाढत जातं आणि तुम्ही चांगल्या रीतीने इंग्लिश बोलायला सुरुवात करू शकता. तर बघा आता एक वाक्य देते, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवा. आणि ज्यांनी म्हणजे प्रॅक्टिस चालू आहे त्यांनी सुद्धा हां मॅडम मी बोलायची प्रॅक्टिस चालू करत आहे असं कमेंट करा. माझी बहीण शाळेला गेली आहे. माझी बहीण काय गेली, शाळेला गेली आहे. किती वाजता, सकाळी 9-10 वाजता तिने गेला असेल. मी आत्ता म्हणाले की माझी बहीण शाळेला गेली आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.